आपकी टंग आपकी हेल्थ मित्रांनो, कंडीशन के बारे में बताइए। अपचन, अगर टंग पे बहुत गॅस, लाइट कोटिंग हो तो ॲसिडिटी इसका मतलब ये हो सकता है किंवा कि आपल्या gut health घशाची अच्छी नहीं है या फिर खवखव nasal वाढली growth हो रही है, किंवा मतलब कि oral hygiene सही है। आपल्याला टंग पे कफ cracks झाला हो तो इसका की मतलब आपण हो सकता है कि डॉक्टरकडे vitamin जातो। D की deficiency है। डॉक्टर Sprained प्रथम tongue आपल्याला हो तो ये iron तोंडाचा deficiency आ हो सकती करायला है। सांगून और अगर आपकी जिभेचा tongue रंग bright पाहतात red दिखने लगे व तो inflammation की वजह से कफ असल्यास त्याचा रंग देखील विचारतात व त्याप्रमाणे ते रोगाचं निदान करून औषधं प्रिस्क्राईब करतात। मित्रांनो, आपण घरच्या घरी जिभेच्या रंगावरून शरीराची आरोग्य स्थिती किंवा जनरल ढोबळमानाने रोगनिदान करू शकतो आणि त्याप्रमाणे आपला आहार आणि विहार ठरवू शकतो। कारण जिभेच्या रंगावरून आपल्या शरीराची स्थिती ढोबळमानाने आपल्याला कळू शकते। जसं की सतत खोकला किंवा घशाचा खवखव असणे यावरून आपली आरोग्य स्थिती आपल्याला कळू शकते। आता जिभेच्या रंगावरून आपण आपल्या शरीराची आरोग्य स्थिती सांगू शकतो। जिभेवर पांढरा थर म्हणजे अपचन, ॲसिडिटी, बुरशीजन्य संसर्ग, जीभ पिवळसर असणे जे यकृताचे विकार, ताप किंवा डिहायड्रेशन, जीभ लाल किंवा चकचकीत असणे, व्हिटॅमिन B12ची कमतरता किंवा फोलिक ॲसिडची कमतरता, जीभ काळपट किंवा तपकिरी असणे, धूम्रपानाचे दुष्परिणाम किंवा बॅक्टेरियाची वाढ, फाटलेली जीभ किंवा क्रॅक असणे, शरीरात पाण्याची कमतरता, जठर किंवा विकार किंवा डिहायड्रेशन असण्याची शक्यता असते। खोकल्याच्या रंगावरून किंवा कफवरून जनरली जर कफ पारदर्शक किंवा पातळ असेल तर सामान्य सर्दी, ॲलर्जी, पांढरा कफ असेल तर संसर्गाची सुरुवात आणि ब्रॉन्कायटिस असण्याची शक्यता वाढते। पिवळसर कफ म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शनची शक्यता असते आणि सायनसचा देखील त्रास असू शकतो। हिरवट कफ म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन जसे की न्यूमोनियाची देखील लागण असू शकते। काळसर किंवा तपकिरी कफ धूम्रपान प्रदूषणामुळे हे होऊ शकतं आणि जुना रक्तस्राव हे जनरली जे आजाराचे निदान डॉक्टर करतात ते आपणच्या घरच्या घरीच करू शकतो आणि आपले आहार विहार करू शकतो, ठरवू शकतो आणि ज्याच्यामुळे डॉक्टरकडे जायची पूर्वी आपण थोडंफार तरी आपल्या शरीराची काळजी घेऊन त्याप्रमाणे आपलं शारीरिक स्थिती ओळखून त्याप्रमाणे आपण आपलं आहार विहार ठरवू शकतो। आहे की नाही खरं?